नमस्कार। तर आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल कैरीचे थंडगार असे पन्हे। तर हे आपल्या शरीरासाठी उन्हाळ्यात खूप फायदेशीर ठरते। तर यासाठी आपण ह्या चार कैऱ्या ज्या घेतलेल्या आहेत त्या कुकरला उकळून येणार आहोत। मग त्याच्यावरती साल काढून हे आपण त्यातील गर जो असतो तो चमच्याने काढून मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट या प्रकारे करून घ्यायची आहे। आता आपल्याला या पेस्टमध्ये गूळ घालायचा आहे। तर तुम्ही फक्त गूळ किंवा फक्त साखर किंवा गूळ साखर मिक्स असेही घालू शकता। तर कैरी कितपत आंबट आहे याच्यावरती ते प्रमाण ठरणार आहे। साधारण मी इथे एक मोठी वाटी एवढा बारीक चिरलेला गूळ याच्यामध्ये घालत आहे आणि गूळ आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे या पेस्टमध्ये। तर पहा, व्यवस्थित बारीक चिरल्यामुळे गूळ लगेच विरघळला जातो। आता याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आपल्याला। तुम्ही काळे मिरेसुद्धा ठेचून घालू शकता, त्यामुळे सुद्धा खूप छान स्वाद येतो। मी इथे मँगो इसेन्स घालत आहे अजून छान फ्लेवर येण्यासाठी, हे पूर्ण ऑप्शनल आहे। त्यानंतर एक दोन ड्रॉप मी इथे कलरचे घालत आहे, येलो कलर, त्यामुळे खूप छान कलर येतो आपल्या पन्ह्याला। तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे जे तयार झालेलं मिश्रण आहे हे तुम्ही हवाबंद काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा पन्ह करायचं असेल तर अशा प्रकारे ग्लासामध्ये दोन चमचे हे मिश्रण घेऊन थंड पाणी याच्यामध्ये घालू शकता किंवा आईस क्यूब्सही त्या पाण्यामध्ये घालू शकता आणि आपलं हे थंडगार असं पन्ह तयार होतं। तुम्ही याच्यामध्ये ॲडिशनल म्हणून पुदिन्याची पानं सुद्धा ॲड करू शकता। आपण हव्या त्या फ्लेवरमध्ये हे बनवू शकतो। तर पहा, तयार आहे आपलं हे थंडगार उन्हाळा स्पेशल कैरीचे पन्हे। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका। तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा हे पन्हे। तर भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।